भाग्य हा शब्द मी वापरतो त्यावेळेला त्याचा अर्थ दैव, पूर्वकर्म, संचित असल्या काहीही प्रकारचा नसतो. त्याचा अर्थ स्पष्ट साधा रँडमनेस म्हणजे यदृच्छा हा असतो. याचं कारण असं आहे की विश्वाच्या स्वरूपातच जशी नियमबद्धता आहे तशीच यादृच्छिकता सुद्धा आहे. म्हणजे रँडमनेस इज ॲज नॅचरल फॅक्ट ॲज ऑल नॅचरल लॉज आर. हा रँडमनेस जगाच्या स्वरूपात तर आहेच, पण माणसाच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तर तो इतका वाढतो कारण प्रत्येक माणूस युनिक असतो, तोच असतो, त्याच्यासारखा कोणीच नसतो. तो विशिष्टच क्रमातनं गेलेला असतो, विशिष्टच आयुष्यक्रमातनं गेलेला असतो, त्याला विशिष्टच प्रसंगातनं गेलेला असतो, त्याला विशिष्टच व्यक्ती भेटलेल्या असतात, त्यांनी विशिष्टच काहीतरी वाचलेलं असतं, त्याला विशिष्टच संधी मिळालेल्या असतात किंवा संधी हुकलेल्या असतात. आपल्याला माहितही नाही आपल्या काय संधी हुकलेल्या आहेत ते. मिळालेल्या कळतात पण हुकलेल्या कळतही नाहीत. आणि हे सगळं योगायोगावर असतं. योगायोग ह्याचा अर्थ असा, योग आणि अयोग. योग म्हणजे जुळून येणे आणि अयोग म्हणजे जुळून न येणे. आता मी समजा असं म्हणलं की मी अमुक मैफलीला गेलो, त्यावेळेला माझी त्यांची ओळख झाली आणि मग त्यांच्यामुळे माझ्या जीवनाला चांगलं वळण मिळालं, चांगला योगायोग होता. आता योगायोग होता म्हणजे काय होतं, त्या मैफिलीला जाताना माझ्या मनात त्या व्यक्तीला भेटण्याचं प्लॅनिंग नव्हतं किंवा त्याच्याही मनात मला भेटण्याचं प्लॅनिंग नव्हतं, आम्ही योजलेलंच नव्हतं. म्हणजे तो योजिततः अयोग होता. ॲज प्लॅन्ड इट वॉज नॉट मीटिंग, बट ॲज इट हॅपन्ड इट वॉज मीटिंग. म्हणजे घटिततः योग होता. आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या योजलेल्या नसतात पण घडतात आणि त्या संकटही असतात आणि संधीही असतात आणि त्या वळणं देत जातात. आणि हा फार मोठा भाग आहे आणि हा जो मोठा भाग आहे ह्याला भाग्य म्हणूनच स्वीकारलं पाहिजे. भाग्याला जर समर्थन द्यायला गेलं की एखादा माणूस का भाग्यवान आहे, त्यात न्याय नसतो. भाग्यात न्याय नसतो ना अन्यायही नसतो. आपल्या डोक्यात सारखी न्यायबुद्धी असते आणि जगात न्याय असला पाहिजे हे म्हणणं बरोबर आहे, पण जगामध्ये भाग्यही असतं. याच्याकरता माणसाचा हा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त गोष्टी नियंत्रणात कशा आणता येतील, जी काय दुर्भाग्य असतील ती शेअर कशी करता येतील, जसं विमा करून, किंवा दुर्भाग्य कमी कशी करता येतील. हा माणसाचा प्रयत्न अखंड आहे, परंतु तो भाग्यावरती पूर्ण मात कधी करू शकणार नाही. आणि त्यामुळे भाग्य सुभाग्य जे असेल ते कुठलाही अपराध भाव न मानता स्वीकारणं, आय डिझर्व इट असं म्हणून ते आनंदाने त्याचं स्वागत करणं, आणि दुर्भाग्य जे असेल तेही प्रसन्नतेने स्वीकारणं, त्याच्याकरता रुसून न बसणं. त्यामुळे दुर्भाग्यासाठीची प्रसन्नता आणि सुभाग्याचंही स्वागत, अशी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जर भाग्याकडे पाहण्याची असली तर आपण खरंच भाग्यवान ठरू.